राज्यातील संचारबंदीच्या कालावधीत रिक्षा चालकांसाठी जाहीर केलेलं पॅकेज म्हणजे थट्टा असल्याची प्रतिक्रिया रिक्षा चालकांनी दिली. 1500 रुपयात काय होणार असा सवाल करत रिक्षासाठी घेतलेलं कर्ज माफ करा अशी मागणी आता रिक्षा संघटनेनं केली आहे. याच संदर्भात रिक्षा चालकांच्या मागण्या जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी अमित जोशी यांनी. प्रत्यक्ष रिक्षा चालवणाऱ्यांचं काय म्हणणं आहे आपण थोडक्यात जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. माझ्या बरोबर शशांक राव आहेत, जे रिक्षा संघटनेचे एक मोठे प्रतिनिधी आहेत, अध्यक्ष आहेत. शशांक जी, काय सांगाल की सरकारने जे पॅकेज जाहीर केलेले रिक्षा चालकांसाठी किंवा रिक्षावाल्यांसाठी ऑटोसाठी, तुम्ही समाधानी आहात का? या लॉकडाऊनमध्ये एक मोठा दिलासा तुम्हाला मिळणार आहे का? गेल्या वर्षापासून लॉकडाऊन आहे, गेल्या वर्षी लॉकडाऊन होतं. आम्ही गेल्या वर्षी एप्रिलमध्ये महाराष्ट्र राज्य सरकारला लिहिलं होतं, माननीय मुख्यमंत्री साहेबांना लिहिलं होतं की जेवढा काळ लॉकडाऊन राहील तेवढ्या कालावधीसाठी प्रत्येक महिन्याला प्रत्येक ऑटो रिक्षा चालक मालकाला रुपये 10,000 महिन्याला दिले पाहिजे, जेणेकरून त्याचं कुटुंब चालू शकेल. त्याचबरोबर जे रिक्षा विकत घेण्यासाठी जे कर्ज घेतलेलं आहे ते कर्ज व्याजासकट महाराष्ट्र राज्य सरकारने माफ करावं. जवळपास आज 20% रिक्षा जप्त केल्या गेलेल्या आहेत, बाकी लोकांना हप्ते वसूल करण्यासाठी धमक्या दिल्या जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता परत एकदा लॉकडाऊन होत आहे आणि महाराष्ट्र राज्य सरकारने फक्त 1,500 रुपये दिलेले आहेत, ही थट्टा आहे. काय धंदा पाणी होत नाही, काय नाही, घरात काय लहान लहान पोरे आहे, बाळ आहे, तो उपाशी मरते, यांच्याकडे त्यांच्याकडे भीक मागायला लागते. हमेशा तकलीफ ही हुआ, पिछली बार लॉकडाऊन आहे तब से अभी तक 1 रुपया मेरा गाड़ी का हफ्ता माफ नहीं हुआ. बैंक भी गाड़ी ले गई, मेरे को 10,000 रुपया कर्जा करके भरना पड़ा तब गाड़ी हमारा छूटा. अभी दोबारा लॉकडाउन लगा रहा है, अभी लगता है गाड़ी का हफ्ता अगर टूट गया तो अभी जाएगा तो बैंक से गाड़ी छूटेगी नहीं. ब्यूरो जर्नलिस्ट कमलजीत से अमित जोशी, Z24 मुंबई. बहिणाबाईंची जात्यावरची ओळी म्हणजे पुण्यात रेमडेसिवीर हे इंजेक्शन मिळत नाही म्हणून रुग्णांच्या नातेवाईकांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रुग्णांच्या नातेवाईकांनी मोठा गोंधळ घातला. संचारबंदी असतानाही नातेवाईक मोठ्या प्रमाणात इथे जमले होते आणि त्यांनी संताप व्यक्त केला. संतप्त रुग्णांच्या नातेवाईकांनी रास्ता रोकोही केला. रेमडेसिवीरचा काळाबाजार होत असल्यानं रेमडेसिवीर मिळत नाही म्हणून तुटवडा जाणवत असल्याचं आंदोलनकर्ते म्हणतात. रुग्णालयात 3 दिवसांपासून इंजेक्शन देखील मिळत नाही. मुंबईला 2,00,000 रेमडेसिवीर इंजेक्शन्स मिळणार आहेत. महापालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल यांनी यासंदर्भातली माहिती दिली आहे. सध्या मुंबईला 20,000 रेमडेसिवीर मिळाले आहेत. दरम्यान जास्त दरानं रेमडेसिवीर खरेदी केल्याचा वाद निरर्थक असल्याचं देखील चहल म्हणाले. या क्षणी रुग्णांचा जीव वाचवण्यास सर्वोच्च प्राधान्य देण्यात येत आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. देशभरातील रेमडेसिवीरची चणचण लक्षात घेता 78,00,000 डोस प्रति महिना निर्मितीसाठी केंद्र सरकारनं आता मान्यता दिली आहे. सध्या केवळ 38,80,000 रेमडेसिवीर डोस निर्मितीचा 7 कंपन्यांना परवानगी देण्यात आली आहे. मात्र आता 78,00,000 डोस प्रति महिना निर्मितीची परवानगी तातडीनं देण्यात आलेली आहे. केंद्रीय रसायन आणि खत मंत्रालयानं जारी केलेल्या पत्रकात या संदर्भातली माहिती देण्यात आली आहे. बातमी मागची बातमी म्हणजे